अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। कणकवली, देवगड, वैभववाडी ह्या मतदारसंघामध्ये असंख्य वेळी आपण पाहतो किंवा ऐकतो जेव्हा मुली शाळेकडे जातात तेव्हा कधीकधी ग्रामीण भागामध्ये त्या मुलींना शाळेकडे पोचण्याची अडचण होते। शाळेत नेमकं पोचायचं कसं? कधीकधी जास्त लांब शाळा असल्यामुळे पालक त्या मुलीला शाळेकडे पाठवत नाहीत। कधीकधी शाळेतून यायला उशीर लागेल म्हणून अंधारातून परत घरी चालून जायला लागल्यामुळे असंख्य पालक असे, कुटुंब असे निर्णय घेतात की मुलीला शाळेत पाठवण्याची गरज आहे का? मग त्याच्यामध्ये सुरक्षेचं कारण असेल किंवा अन्य कारण असेल, आणि त्याच्यामुळे त्या मुलीचं शैक्षणिक वर्ष वाया जातं। कुठल्या परिस्थितीमध्ये तर ते शिक्षणातून पण त्या मुली वंचित राहतात। आता आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महिलांची लोकसंख्या जास्त आहे, पण नुसतं लोकसंख्या जास्त असून फायदा नाही, पण जोपर्यंत आपण त्यांना योग्य शिक्षण देत नाही, दोन हाताला काम देत नाही, किंवा शिक्षणाला प्रोत्साहन देत नाही, तोपर्यंत ह्या मुलींचं भविष्य बनणार नाही किंवा आकार घेणार नाही। म्हणून मी माझ्या मतदारसंघामध्ये कणकवली, देवगड, वैभववाडी 10 एप्रिल सन्मान्य राणेसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संकल्पाची सुरुवात मी करतो आहे। मी आपल्या जिल्हा परिषद शैक्षणिक अधिकाऱ्यांकडून, खात्याच्या संबंधित लोकांकडून माझ्या बैठका झाल्या आणि त्या बैठकातून मी काही आकडे त्यांच्याकडून मागवले, जेणेकरून मला खऱ्या अर्थाने कळून दे की प्राथमिक आणि माध्यमिक या दोन्ही शाळेमध्ये आपल्या इथे किती मुली शिकतात, आणि ह्या अशा मुलींना ज्यांना खऱ्या अर्थाने शाळेकडे जायला अडचण होते, कधीकधी आर्थिक सक्षम कुटुंब नसतं किंवा दुसरं कौटुंबिक कारणं असतात, आणि त्यामुळे त्या मुली शिक्षणाकडून वंचित राहतात। म्हणून अशा सगळ्या गरजू मुलींना, परत सांगतो, गरजू मुलींना त्यांची यादी मी मागवलेली आहे। माझ्याकडे प्राथमिक शाळेची यादी आली आहे, माध्यमिक शाळेची यादी काही दिवसात येईल। या सगळ्या मुलींना मी माझ्या वतीने या 10 एप्रिलपासून मी सायकल त्यांना भेट देणार आहे। 2 चाकी सायकल माझ्याकडून मी त्यांना सुपूर्द करणार आहे। ती मुलगी त्या शाळेत शिकेपर्यंत त्या संबंधित शाळेशी माझा पत्रव्यवहार होणार, माझं बोलणं होणार, आणि ती सायकल मी त्या शाळेकडे सुपूर्द करेन, जेणेकरून ती मुलगी शिकेपर्यंत ती सायकल ती वापरू शकेल। मग ती शिकून पुढे झाल्यानंतर तीच सायकल दुसरी वापरू शकेल।
अशा पद्धतीने ह्या मुलींना, गरजू मुलींना शाळेपर्यंत पोचण्याचा जो आधार लागतो, जे साधन लागतं, ते मी माझ्या माध्यमातून 10 एप्रिलपासून सुरू करणार आहे. ही योजना किती वर्ष चालेल ह्याचं मी तुम्हाला टाईम लिमिट देऊ शकत नाही, पण जोपर्यंत ज्या प्रत्येक गरजू मुलीपर्यंत मी पोचत नाही, त्यांच्या शाळेपर्यंत पोचण्यासाठी त्यांना ही सायकल उपलब्ध करून देत सातत्याने चालूच राहणार. ही सायकल फ्री ऑफ कॉस्ट असेल, कुठलाही म्हणजे मोफत असेल. आता माझ्याकडे आलेली जी माहिती आहे ती प्राथमिक शाळेची आहे. म्हणजे पहिलं 5वी ते 8वी, मग 8वी ते 10वी, म्हणजे 5वी ते 10वी, म्हणजे 2 टप्प्यात आम्ही हे सायकलचं वितरण करणार आहे. पहिला टप्पा जो प्राथमिक शाळेचा असेल, जो आकडे, अधिकृत आकडे जे सरकारकडून जे माझ्याकडे आले ते कणकवलीमध्ये 156, देवगडमध्ये 154 आणि वैभववाडीमध्ये 69. तसं पहिल्या टप्प्यामध्ये 379 अशा प्राथमिक. यांना 11 तारखेपासून म्हणजे 10 तारखेपासून आम्ही पहिला 100 मुली आयडेंटिफाय करणार आहोत आणि तिथून आम्ही त्यांचा वाटप सुरू करणार आहोत सायकलिंगचा. आणि जशी जशी ती यादीमधली नावं आमच्यासमोर येतील, उपलब्ध होईल, त्या पद्धतीने जी सायकल त्या शाळेंच्या माध्यमातून त्या मुलींपर्यंत पोचवण्यात येईल, जेणेकरून शाळेकडे पण नोंद असेल. ह्या यादी व्यतिरिक्त अजून कोणालाही गरजूंना, म्हणजे कारण का काय झालं, मी एक औषधाची योजना काढलेली, आपल्याला आठवत असेल. माझा उद्दिष्ट असं होतं की औषध तुमच्या दारी गरजू लोकांना द्यावं, पण ज्यांना आजार नाही आहे ते पण माझ्याकडून औषधं मागवायला लागले. 1-1, 2-2, 5-5 वर्षाचे स्टॉक मागवायला लागले. म्हणून माझे विरोधक माझ्यावर टीका करता की तुम्ही योजना बंद केली, की नाही इलाज होता. कारण का डायबिटीसचे 5-5 वर्षाची औषधं एकदाच माझ्याकडून मागवायला लागले. म्हणून इथे पण मी परत सांगतो, गरजू मुलींनाच, आणि त्याची संपूर्ण माहिती सरकारकडून, जिल्हा परिषदेकडून, आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून आम्ही घेणार आहोत. त्याच्या घरापर्यंत आमचे कार्यकर्ते जातील, माहिती घेतील, खरंच घराची परिस्थिती तशी आहे का, तरच ती सायकल तिला उपलब्ध केली जाईल. माझं जसं परत शेवटी सांगतो, माझं उद्दिष्टच एवढं आहे की कुठलीही मुलगी माझ्या मतदारसंघात शिक्षणातून वंचित राहता कामा नये. मी शाळेपर्यंत पोचू शकत नाही, माझी शाळा घरापासून लांब आहे, मला शाळेपर्यंत पोचायला भीती वाटते की माझी मुलगी शाळेपर्यंत जायला उशीर लागतं, म्हणून ह्याच्यापेक्षा तिला शाळेत पाठवू नका, असा निर्णय कुठलाही पालक माझ्या मतदारसंघामध्ये घेता कामा नये किंवा घेऊ नये. हाच माझा उद्दिष्ट ह्याच्या मागे आहे. म्हणून ही योजना या 10 एप्रिलपासून राणेसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी सुरू करतो आहे. हे 2 विषय, एक इन्क्युबेशन सेंटर आणि दुसरं ही सायकलची योजना, या दोन्ही विषयाच्या संदर्भात माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद प्रामुख्याने मी बोलवलेली होती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.